आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। भाजपा स्थापना दिन व जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या संकल्पनेतून सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालय व आयुर्वेदिक रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्यात आलं। उपजिल्हा रुग्णालय व आयुर्वेदिक रुग्णालयात रुग्णांना भाजप कार्यकर्त्यांकडून फळवाटप करण्यात आलं। त्यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवाळे व आयुर्वेदिक रुग्णालयाचे डॉक्टर राजेश कुमार गुप्ता यांसह भाजपचे सोशल मीडिया प्रमुख केतन आसगावकर, धीरेंद्र मापशेकर, गोविंद साटेलकर, बंटी जामदार, सेबॅस्टियन फर्नांडिस, राजू धारपवार, स्वप्नील घाटे आदी उपस्थित होते।